गावालानू नमस्कार। तर विषय असो आपला आजचा दुसरा काम म्हणजे आपणा पुरी वळे झाडून घेऊची आ तयारी आपली झालेली आहे। केसात काय जाता काय म्हणे म्हणून आपण कपडे बांधलेलो आ। ही आपली वाडवणीन आपणा पुरा घर झाडून काढूचा असा। आपली निशाणी लिहिली असा। सगळ्यांनी घरा झाडून झालेली असतली। मी आजच मुंबईतून इलोय त्याच्यामुळे माती धुवून झाली आ। आणि आता दुसरा काम असं माझा सगळी वळे झाडून काढूची आ। पुरी 40% बघा कितकी झालेली असत ती। हे बघा सगळा ह्या साफ करून टाकूचा। ही सगळी 40% गायब करून टाकूचेत मका। ही जी दिसता मळकट खळकट हे सगळा काढून टाकून चकाचक एकदम वळे करूची आ। कोळ्यांचं कसं असता कामच कोळ्यांका काय नाही असा। त्याच्यामुळे कोळ्यांनी मस्तपैकी आपली जागा बनवलेली आ। हे सगळं काढून गायब करूचा मका एक पुढच्या अर्ध्या तासात। या बघा या काय बघा। चला कामाक सुरुवात करूया। ह्यो आपलो असा गेटअप ही आपली असा वाढवण। चला तुम्ही पण जर कामार रावले असत पटापट आटपून घ्या बाबा। उशिरिलो तोंडारिलो गणपती। चला सुरुवात करते आता कामाक। बाकडं टाकून ठेवलो लोक तरी केला असेल आमच्या घरी पण पप्पा आले। म्हणितले उठांगणार अहो जाग्या असत गणेश चतुर्थीला रंगानी आणि बाप्पा सोबत दुनियेला होय होय बोललो ना काय ना बोललो घ्या
मग काय सांगता काय बरं आता काय झाडचलो काय झाडचं मी बा वर्षाची घाण काढून नको वाटते मी सहज काय घ्यायचलो हो झाला बऱ्यापैकी एकदम सगळी कोळिष्टका काढून टाकलंय. कसा कौला असल्यामुळे आणि वाशेबिशे असल्यामुळे लाकूड सामान असल्यामुळे बऱ्यापैकी कोळयांका अगदी आधार गावता. वर्षभर त्यांना आम्ही अजिबात काय त्रास दिनव नाही. वर्षभर घर कौला वाशे सगळं त्यांच्या नावावर असता. गणपतीच्या आधी मात्र त्यांना आम्ही शिल्लक ठेवणव नाही. तेव्हा मात्र त्यांच्यानी जायचं असतं. त्यांनी सगळ्यांची वाट लावून टाकलंय. हा चकाचक एकदम. कचरो बघा कितको पडलो. एक नंबर. जबरदस्त काम झालेला. भूक पण आता लागली. पेज खाऊ होई. पेज खाल्ल्याशिवाय घोपा नाही यायचा नाही. जवळजवळ अर्धा पाऊण तास झालो माका. ठीक आहे. या पटापट एकदा झाडून घेते.
एकदम चकाचक. पोळे पण एकदम झाडून बिडून टकाटक. आता फक्त फुसान घेतली, हे काम झालं. ओके, हे लुक कसं वाटतं बघा. आंबाडो बिंबाडो घातलेलो, आंबाडो दाखवते. डिंग डिंग. केस बनायचे लागतात कारण सगळी धूळ केसात जातली होती. तर माझं घर झाडून झालेला. आता पुढच्या कामाक लागतंय. तर म्हणजे पुढची आता कामं बाकी आहेत बरीचशी. चला तुम्ही पण तुमची कामं करून घ्या. गणपती बाप्पा मोरया.